activist, Sri Ramesh Prabhu. Yes, because he is a leader also, but I always love to word activist, because activist person who really works, leader rarely works. So that's why I called you activist. But is it true, I am seeing Ramesh Prabhu for last, I think, 10-15 years? And here, his love and affection for cooperative housing society is real love and affection, and he really thinks about all cooperative housing societies and all other dignitaries on the dais and all gathered ladies and gentlemen. Ramesh Prabhu has raised 2-3 issues. One issue is old issue, that is regarding conveyance. And it is fact that I myself, Gopal Shetty, O.S. Sagar, even Kirit Somaiya, we all are fighting for this conveyance issue. And it is very vex issue, difficult issue to solve. But in last 1 year, we have reduced number of documents you required for deemed conveyance procedure. But I don't know whether you are happy or not, but at least I myself is not at all happy with the progress of deemed conveyance. Though I am from ruling party, but because before coming to power, I myself published one booklet on deemed conveyance. And my simple thing, because I am also like you, one middle class person staying in one cooperative housing society. Today I came here late because I had Swachh Bharat Abhiyan in my own society. And my society is very big society, 300 members. And in that booklet, I stated that I have given slogan ki when we take out morchas for slum dwellers, so we have slogan, Zhopdi amcha hakkachi, nahi konacha bapachi. On that line, at that time I coined one slogan. But as we all are middle class people, nobody come for morcha, dharana, and nobody even come for dharana or morcha. Nobody want to clap, nobody want to shout slogan. But my slogan was and is this: society amcha hakkachi, tyacha khalchi zameen amcha malkichi. This is our slogan. लॉजिक अत्यंत साधं सोप सरळ आहे, म्हणजे मला तर हे कळूच शकत नाही अजून की असा कुठला कायदा आहे जगामध्ये की मी फ्लॅट परचेस करताना मी तो फ्लॅट जेव्हा बिल्डरला पैसे देऊन परचेस केला त्या कॉस्टमध्ये त्यावर ज्या जमिनीवरती सोसायटी उभी आहे त्या जमिनीची कॉस्ट त्या फ्लॅट मध्ये होती का नव्हती? होतीच ना. मग ते घेतल्यानंतर परत 20 वर्षाने हे सांगणार जमीन तुझ्या बापाची नाही माझ्याच बापाची म्हणून? अरे कमाल आहे. हा कुठला नियम आहे? आणि मी तुम्हाला सांगतो, मी त्या दिवशीचा मुख्यमंत्र्यांना सांगितलंय, ही इज रेडी, हे येत्या 2-3 महिन्यात आम्ही करणार. म्हणजे करणार, मी त्याला एक डिटेल नोट दिली आहे. आम्ही काय रमेश प्रभूंसारखे बुद्धिमान चार्टर्ड अकाउंटंट वकील बिकील नाही, राजकारणी बुद्धिमान नसतातच म्हणजे. पण मी तुमच्यापेक्षा जास्त सोसायटीत फिरलेलो आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि मी एक 10 इश्यूज शोधून काढले आहेत. काय काय इश्यूज आहेत? पहिला इश्यू काय, सोसायटी 30 वर्षाची जुनी आहे,
लोकांना माहितच नव्हतं की ही जमीन आपल्या मालकीची नाहीये. आता जेव्हा रिडेव्हलपमेंटचं वारं चालू झालं तेव्हा लोकांना कळलं कन्व्हेन्स म्हणजे काय. अरे असं आहे का, ही जमीन माझ्या मालकीवरची नाही का? अरे आम्हाला वाटतं आमचीच आहे. मग मालकाला शोधतात, म्हणजे तो बिल्डर डेव्हलपर तो सापडतच नाही कुठे. आता मी तुम्हाला सांगतो, मालकामध्ये दोन सोसायटीच्या डीम कन्व्हेन्स किंवा कन्व्हेन्स करता मी मांडतोय. मालक कुठे आहे माहितीये? लंडनला आहे. ती सुकटणकर फॅमिली आहे मालकामध्ये, त्यांची खूप जमीन होती. आता त्यांचा फक्त इथे वकील आहे, तो म्हणतो माझा काय संबंध आहे, अनलेस अँड अंटिल आय एम इन्स्ट्रक्टेड फ्रॉम माय क्लायंट इवन आय विल नॉट स्पीक विथ यू. तर आम्ही जायचो कोणाकडे? आम्ही काय लंडनला पत्र लिहायचं? पत्ता पाहिजे ना लंडनला, त्याला पत्र लिहायचं. तो आला नाही तर आम्ही काय करू? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, होप एव्हरीबडी अंडरस्टँड मराठी. दुसरा प्रॉब्लेम काय आहे? दुसरा प्रॉब्लेम असा आहे, बिल्डर सापडत असला तरी तो रिस्पॉन्सच देत नाही. हा दुसरा प्रॉब्लेम आहे. तिसरा प्रॉब्लेम काय आहे? हे डेव्हलपिंग राईट हा एक नवीन प्रकार, नवीन म्हणजे प्रकार जुनाच आहे. अभी ऑल लोखंडवाला लँड इज ओन बाय गोरक्ष मंडळी. दे डिड नॉट सेल दॅट लँड टू लोखंडवाला ग्रुप. दे हॅड गिव्हन देम ट्रान्सफर डेव्हलपमेंट राईट. नॅचरली पर्सन लाईक अस वी ऑल आर इन कॉन्टॅक्ट विथ लोखंडवाला बिकॉज ही सोल्ड फ्लॅट टू अस. अँड वे नाऊ वी स्टार्टेड गोइंग टू हिम फॉर कन्व्हेन्स, ही सेड आय एम नॉट द ओनर, ओनर इज गोरक्ष मंडळी. आता हा गोरक्ष मंडळी कोण आहे मला शोधायला 6 महिने लागले. मी तुम्हाला सांगतो, हे नरिमन पॉइंटला कुठली राहतात, त्याचे ट्रस्टींचे अध्यक्ष आहेत. अजून मला त्यांची अपॉइंटमेंटच मिळत नाही, आमदाराला मिळत नाही. तुम्हाला काय मिळेल? तुम्हाला मिळणारच नाही तुम्हाला सांगतो. आणि आम्ही आवाज चढवलं तर लगेच तुम्ही पेपरला बातम्या छापणार, बीजेपी एमएलए रूड बिहेव्हिअरली रूडली एरोगंटली. आणि तुम्ही म्हणणार ऑल पॉलिटिशियन्स आर बुलशिट. आता आम्ही जायचं कुठे काय माहित नाही. तो लोखंडवाला म्हणतो आमचा काही संबंधच नाहीये, जमीन माझ्या मालकीचीच नाहीये ना, जमीन तर त्यांची आहे. हा फ्लॅट विकून मोकळा झाला, ते डेव्हलपिंग राईट्सच्या बदल्यामध्ये पैसे घेऊन मोकळे झाले. आता आमची स्थिती काय? वाईट भाषेत आता बोलता येत नाही कारण लेडीज आहेत, पण हा म्हणजे कोर्टिंग बिर्टिंग डेटिंग बिटिंग करायचं आणि मग वर्षभराने सोडून द्यायचं. आता मला काही संबंध नाही, मग जा तुम्ही जा हॉस्पिटलला ऍडमिट हो, आमचा काय संबंध आहे. काय करायचं काय लोकांनी? हे डेव्हलपिंग राईट्स एक लफड खतरनाक आहे मी तुम्हाला सांगतो. हा तिसरा मुद्दा आहे. चौथा प्रॉब्लेम काय सांगतो ना, स्टँड ड्युटी येतोच मी, जो मगाशी मी तुम्हाला सांगितलं. तुमचा रूल काय सांगतो? फेडरेशन बनवायचं असेल सोसायट्यांचं तर 5 सोसायट्या लागतात ना, 5. आता इथे ठाकूर कॉम्प्लेक्स मध्ये 2 उदाहरणं मला माहिती आहेत. 3 सोसायट्या आहेत, 4 सोसायट्या आहेत आणि कॉमन एबिलिटीज आहेत. स्विमिंग टँक आहे, आरजी प्लॉट आहे, काय ते क्लब हाऊस आहे. तो बिल्डर म्हणतो मी कोणाला देऊ, तुम्हाला देऊ का तुम्हाला देऊ? आणि आपल्याकडे भांडणं इतकं सोपं काहीच नाही ना. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, दुःख एवढी मोठी आहे, एक सोसायटी मी बिल्डरच्या विरोधात जाऊन एक्स पार्टी ऑर्डर आणली, 400 लोकांची सोसायटी आहे. आता याला कोणी जबाबदार नाही, याला देवेंद्र फडणवीस जबाबदार नाही, मी नाही आणि प्रभू साहेब पण नाही. तुम्हाला कळणार नाही पण प्रभूंना त्याचं महत्व कळेल की लोखंडवाल्यासारख्या बिल्डरच्या विरोधात जाऊन मी एक्स पार्टी निर्णय करून सोसायटी फॉर्म करून घेतली. सोसायटी फॉर्म होऊन 3 महिने झालेत, आता सोसायटीत 2 ग्रुप झालेले आहेत. आता मी काय करू? मी काहीच करू शकत नाही. आता या ठिकाणी ते म्हणतात मग ते कोणाला देणार हो, आम्ही आम्ही फेडरेशन करू शकत नाही आणि त्यामुळे आम्ही कन्व्हेन्स करू शकत नाही, त्यामुळे फेडरेशनचा रूल बदलला पाहिजे. तर तुम्ही कॉमन अमेरिटी सकट तुम्ही ट्रान्सफर करा.
त्याचं बिल्डर काय म्हणतात, जमीन करून देतो, ते तिकडे जे कॉमन अमेनिटीज आहेत त्या तशाच राहतील माझ्या मालकीच्या. आणि तशी उदाहरणं आहेत तुम्हाला सांगतो. इतके चित्र विचित्र प्रकार आहेत. स्टॅम्प ड्युटी आहे. आता लोकांना माहित पण नसतो स्टॅम्प ड्युटी वगैरे काय आहे. लोक 10-10 वर्षाची स्टॅम्प ड्युटी बिल्डर लोकांनी भरलेली नाही आहे. आणि असे 4-5-6 समस्या आहेत. युएलसी पण आहे ना, एनए ऑर्डर आहे. म्हणजे आता एक जोकच आहे की नॉन कृषी वापराच्या नोटिसा आम्हाला येतात. हा, आणि तिथे ठाकूर मुंबईशी एक उदाहरण होतं माझ्याकडे. आणि त्या लोकांनी त्या तहसीलदारांना विरोधात नोटीस दिली आणि मग दम दिला, तुम्ही जर का हा एनए जर टॅक्स भरला नाही नॉन ऍग्रीकल्चर तर तुमचं पाणी तोडू. ते लोक घाबरले माझ्याकडे. मी तहसीलदाराला फोन केला, ते म्हणले नाही साहेब, म्हटलं काहीच नाही, म्हटलं तुम्ही फक्त मला लेखी द्या की ह्या एनए न भरल्यामुळे तुम्ही सोसायटीचं पाणी तोडणार असं लेखी द्या ना. म्हटलं तुम्हाला मी लेखी देऊ शकत नाही. म्हटलं सस्पेंड करीन, म्हटलं लेखी दिलं तर. म्हटलं इज इट नॉट युअर ड्युटी, म्हटलं तू काय पाणी तोडणार. म्हटलं आमचं पाणी तोडण्याचं काम कॉर्पोरेशन आहे, तुझं थोडीच आहे. सो दीज आर द ऑल प्रॉब्लेम्स बट वी आर वर्किंग ऑन इट. माझं साधं सोल्युशन आहे, मी तुम्हाला सांगतो. मला कायदा बिदा समजत नाही. माझे वडील मला ते बाळासाहेब देसाईंचं उदाहरण सांगायचे. ते माझे वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते. ते नेहमी त्या बाळासाहेब देसाईंचं एक उदाहरण सांगायचे. खरं खोटं मला माहित नाही पण उदाहरण योग्य आहे. ते बाळासाहेब देसाई बोलवायचे अधिकाऱ्यांना आणि सांगायचे हे आलेत, हे म्हणतात या गावचा रस्ता करून द्या. मग तो अधिकारी म्हणायचा नाही साहेब तो असं या नियमात बसत नाही, त्या नियमात बसत नाही, फंड अलोकेशन नाही. मग बाळासाहेब देसाई त्याला विचारायचे तुला किती पगार मिळतो. मग तो म्हणायचा 15,000. त्या समजा आय एस ला 15,000 पगार असेल, तो याच्याकरता मिळतो म्हणाले. याचं काम कायद्यात कसं बसवायचं याच्याकरता तुला पगार मिळतो. ते कायद्यात बसव आणि ते काम कर. म्हणून माझा पहिला नियम म्हणजे चीफ सेक्रेटरीने मान्य केलं, इन प्रिन्सिपली अग्रीड. मी तुम्हाला सांगतो माझं मुख्यमंत्र्यांनी सगळं काम चीफ सेक्रेटरीकडे दिलंय. मी त्यांच्या रेग्युलर टच मध्ये आहे. मी पहिला मुद्दा सांगितला कन्व्हेन्सच्या बाबतीत किंवा डीम कन्व्हेन्सच्या बाबतीत. पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही मुंबई अँड रेस्ट ऑफ द महाराष्ट्र हा या विषयामध्ये वेगळा करा. याचं कारण असं आहे की रेस्ट ऑफ द महाराष्ट्रमध्ये मुंबई सोडून 60%, 70% ऍट सम प्लेसेस इव्हन 90% हाऊसिंग सोसायटीज आर इलिगल. बट इन मुंबई 99.99% हाऊसिंग सोसायटी आर लिगल. कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, कळवा, ठाणे सगळ्या इलिगल आहेत सोसायट्या. मग या अधिकारी काय सांगतात, इलिगल सोसायटीची जागा तुमच्या मालकीची कशी करायची. म्हणून पहिला मुद्दा हा की मुंबई वेगळं करा, उर्वरित महाराष्ट्र वेगळं करा. अँड इन प्रिन्सिपल चीफ सेक्रेटरी अग्री. दुसरं, मी मुख्यमंत्र्यांना सांगितलंय जसा कुल कायदा तुम्ही केलात, तुम्ही म्हणजे त्यांनी नाही केला, जेव्हा केव्हा राज्यकर्त्यांनी केला 48 ला, कसं आहे त्याची जमीन. तसं जी सोसायटी त्या ठिकाणी ज्या ब्लॉकवर उभी आहे, जमिनीच्या तुकड्यावर उभी आहे, आणि ज्या सोसायटीने 2 वर्षाचा कॉर्पोरेशनचे काय तुम्ही असेसमेंट म्हणा, अजून एखादा टॅक्स म्हणा. कारण रमेश प्रभू तुम्हीच मला हे उत्तर दिलं होतं म्हणून मी हा मुद्दा टाकलाय. तुमच्या लक्षात येईल मला माहित नाही पण याच ठाकूर कॉम्प्लेक्स मध्ये आपली एक असा सेमिनार झाला होता आणि मी हाच मुद्दा मांडला. तेव्हा रमेश प्रभू मला असं बोलले की तुमचा हा मुद्दा मान्य केला तर मी उद्या एक हाऊसिंग सोसायटी रजिस्टर करीन आणि सांगेन की सर्वे नंबर 324 हा माझ्या मालकीचा आहे आणि मग तुमच्या मालकीचं होऊन जाईल. जो जमिनीची मालकी यांची आहे, सोसायटी कागदावरच आहे. म्हणून मी त्याचा हा सबसेक्शन घातला की त्या सोसायटीने जर का असेसमेंट 2 वर्ष भरलं असेल, 3 वर्ष भरलं असेल, मी म्हणतो 5 वर्ष करा. चला फारच कायदे, आपल्या देशात कायदेतज्ञ भयंकर प्रकार आहे. ते चर्चा करतात ना सेडिशन काय आहे, सुप्रीम कोर्टाचा डिसिजन काय आहे. ते सोली सोराबजी वगैरे ते आज सुद्धा मोठमोठे आर्टिकल्स आहेत, काल सुद्धा आर्टिकल्स होते. मेअर स्लोगोरिंग इज नॉट सेडिशन, काय मूर्खपणा आहे मला काही कळलंच नाही. जो या देशामध्ये पाकिस्तान जिंदाबाद म्हणतो तो सदा देशद्रोह आहे
असं म्हणा ना, देशद्रोहाची शिक्षा 10 वर्ष ठेवू नका, 6 महिन्याची ठेवा. अरे देशद्रोह आहे कसा काय, मला काही कळलंच नाही की इतकं. त्यामुळे माझं म्हणणे 5 वर्षाची अट घाला आणि सरळ कायदा करा की जी सोसायटी 5 वर्षापासून एखाद्या भूभागावर उभी आहे तो भूभाग त्या सोसायटीच्या मालकीचा झाला, पीआर कार्डावर त्या सोसायटीचं नाव झालं, हा कायदाच करून टाका. इट शुड बी अदर वे अराउंड. आज जे तुम्ही आम्हाला इंडा लावताय ना दारोदार, तू त्याला वाटतंय ना की जमीन त्याच्या मालकीची, अजून लेट हिम गो. व्हाय शुड आय गो आफ्टर मेकिंग फुल पेमेंट? व्हॉट इज द लॉजिक? पण आता प्रॉब्लेम असतो की ही ब्युरोक्रसी व्हायला जरा वेळ लागतो. हे सगळं लॉजिक मी चीफ सेक्रेटरीला सांगितल्यानंतर त्यांना घाम फुटला एसीमध्ये. म्हटलं तुमचं कामच नाही ना म्हटलं, म्हणून तर आम्ही नेते आहोत म्हटलं, तुम्ही ब्युरोक्रॅट्स आहोत म्हटलं, तुम्ही बाबू आहोत म्हटलं, वी आर द रुलर म्हटलं. आणि मी त्यांना सांगितलं, म्हटलं आम्ही हे करून दाखवणार म्हणजे दाखवणार, काय वाटेल ते. कारण फंडामेंटल राईट आहे हो, म्हणजे काय कमाला 1-1 कोटी रुपये खर्च करून 50 लाख रुपये खर्च करून फ्लॅट परचेस केला, त्याच्या कॉस्टिंग मध्ये जमिनीची कॉस्ट आहे आणि तुम्ही मला येऊन सांगता की जमीन तुझ्या मालकीची नाहीये, व्हॉट नॉनसेन्स. आणि हे काय स्टॅम्प ड्युटीवर, मी त्याला सांगितलं मुंबईत किती स्टॅम्प ड्युटी पेंडिंग आहे त्याचा एक डाटा काढा, देऊन टाकू. हो आपण सगळे आपलेच पैसे आहेत ना, तुमचे माझेच पैसे आहेत, त्याला काय. एवढं कर्ज आहे 3.25 लाख कोटीचं, खूप कर्ज गेलं 15 वर्ष त्या लोकांनी, तर आपला आणखीन कर्ज वाढेल 50 कोटीचं, जाऊ त्याला काय फरक पडतोय, आपलेच पैसे आहेत ते, शेवटी आपल्यालाच द्यायचे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं काय, तुम्ही एमिनिस्ट्री स्कीम ती एक काढा. असे 5-6 प्रश्न कन्व्हेन्शन आहेत, पण मी त्याच्यावर काम करतोय, मी पूर्ण मागे लागले. मला पूर्ण आशा आहे की 2-3 महिन्यामध्ये हे पार्ट ओसी, हे काय ओसी नसल्याशिवाय कन्व्हेन्स नाही. तुझ्या बाबत काय रे बाबा, तू मला काय म्हणायचं आहे, दॅट वॉज द अग्रीमेंट, दॅट वॉज द ट्रान्झॅक्शन बिटवीन टू एंटिटीज ना, की तुझ्या जमिनीवर मी घर बांधली आणि मी तिथे घर विकत घेतलं. आता त्याला ओसी मिळाली नाही तर ओसी कोण देणार आहे, ओसी कॉर्पोरेशन देणार आहे ना, तुझा काय संबंध आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, दणका दिल्याशिवाय ही लोक सुधारणारच नाही. हे जे धनदाणगी असतात ना डेव्हलपर, हे सुधारणारच नाही, मी तुम्हाला सांगतो. मी आता एक नवीन कायदा केला भाडे करून करता, सगळे घरमालक चिडले माझ्यावर, चिडू देत काय फरक नाही पडत. उपनगरामध्ये आमच्या एवढा मोठा प्रश्न आहे, 354 खाली बिल्डिंग ही पुलडाऊन करायच्या बीएमसी ऍक्टच्या, आणि त्याच्यामध्ये प्रोव्हिजनच नाहीये बिल्डिंग परत कधी बांधायची, आणि मग हे बिल्डिंग पुलडाऊन करतात हायकोर्टच्या प्रेशरमुळे, पोलिसांमुळे. हा धंदा झाला उपनगरात, आणि मग बिल्डिंग खाली झाली की ती बिल्डिंग पुन्हा कधी बांधायची याचा कायद्यामध्ये कुठलंही बंधन नाहीये. मग हे मालक येतात भाडेकरूंकडे, चल डील कर 5 लाख रुपये घे, कारण भाडं नाहीये, रिडेव्हलपमेंटची प्रोसिजर नसते, बिल्डिंग एका रात्रीत पुल डाऊन केली आहे, घे 5 लाख घे, 10 लाख घे, प्लॉट मोकळा करू, 50-50, 20-20 भाडे करू, फटाफट लोक कुठे कुठे पैसे आहेत. उद्या जर तुम्हाला मला सांगितलं 18,000 रुपये भाडं भरायला लागतं, आपल्या खिशात एवढे पैसे नाही आहेत की अचानक 18,000 रुपये भाड्याने 2 वर्ष राहायचं, 3 वर्ष राहायचं. आणि म्हणून मी कायदा करून टाकला. आता ते परत तुमचे ते एजी, ते काय युडी सेक्रेटरी नाही, बट हाऊ कॅन धिस कॅन बी हॅपन ऑन समबडी एल्स प्रॉपर्टी, हाऊ कॅन यू अलाउ टेनंट्स टू रिबिल्ड देअर प्रॉपर्टी. म्हटलं काय होईल, नाही तर हायकोर्ट विल स्ट्रक डाऊन. म्हटलं ओके, वी विल गो टू सुप्रीम कोर्ट. अरे आता कायदा तर करणं करू दे, हायकोर्टाला काय करायचं ते करू दे, हायकोर्ट करेल आपण सुप्रीम कोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात स्ट्रक डाऊन होईल, परत नव्याने कायदा करू, त्याला काय लागतंय. हा दणका द्यायला पाहिजे. हा एकदा तुम्ही कायदा केला की हे जे मालक आहेत ना, हे मालक ताबडतोब बिल्डिंग बांधलं, मी साधी सूचना केली 1 वर्षात जर का त्याने त्या ठिकाणी बिल्डिंग बांधली नाही परत, तर भाडेकरूंची तिथली जी संघटना आहे त्यांना ती बांधण्याचा अधिकार आहे, संपला विषय. मेअर थेट इज इनफ, मी तुम्हाला सांगतो. त्याला प्रॉपर्टी लिटिगेशन मध्ये पडली ना की विषय संपला, मी तुम्हाला सांगतो. म्हणून हे सगळे 5-6 विषय हे
मुंबईतल्या कन्व्हेन्सच्या किंवा डीम कन्व्हेन्सच्या संदर्भात महत्वाचे आहेत. मी याच्यावरची उत्तरं सुद्धा शोधलेली आहेत. ही सगळी उत्तरं हे माझा अंदाज असा आहे की 2-3 महिन्यामध्ये आपण 100% करू. आणि चौथं, ह्या डेप्युटी रजिस्ट्रारना ज्या डिस्ट्रिक्टनी पॉवर दिल्या तर त्या संपवल्या पाहिजे. त्यांना राईट टू सर्व्हिस ऍक्ट लावला आहे आपण. आता मी तुम्हाला सांगतो, लावला नाही, मला माहितीये ना की राईट टू सर्व्हिस ऍक्ट त्यांना लावलाय. म्हणजे बिग बॉल सांगतो, आमच्याकडे एक सहकार नगर आहे अशोक नगरला, तिकडे मालक सापडतच नव्हता. बरोबर आहे. मग डेप्युटी रजिस्ट्रार काय बोलले, सापडत नाही मग आता काय. अरे म्हटलं तो आला का नोटीस देऊन. एक महिन्यात आला, 2 महिने झाले, 3 महिने झाले, 4 महिने झाले, 5 महिने झाले, वर्ष झालं, येत ना तो. मग करून टाकलं जमीन यांच्या मालकीवर. नाही अशी कशी करता येईल, कारण काही मिळतच नव्हतं ना. मग शेवटी सोसायटीने सोसायटीच्या पैसे खर्चाने पेपरमध्ये ऍड दिली की या जमिनीचा मालक कुठे मिळतोय का. मग त्याच्यानंतर मी प्रेशर आणल्यानंतर त्या ऍड नंतर शेवटी त्यांनी ऑर्डर दिली. हे इतकी स्थिती आहे, मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे यांच्या डिस्क्रिप्शन पॉवर्स काढून टाकले पाहिजे. एकदा कायदा केला की विषय संपून जाईल, मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे त्याला काही हे नाही. बाकी तुम्ही हाऊसिंग सोसायटीचे काही 3-4 विषय मांडलेत, त्याचा मी खूप अभ्यास केला. त्याच्यावर एकच रामबाण उपाय मी तुम्हाला सांगतो. गेल्या अधिवेशनामध्ये एक आणखीन संकट आपल्यावर येणार होतं, ते मी आम्ही उलटवून लावलंय. 20 किंवा अधिक कर्मचारी ज्या सहकारी संस्थांमध्ये काम करत असतील, त्या ठिकाणी सरकार आपला एक प्रतिनिधी, त्या संस्थेचा सदस्य किंवा त्या विषयातला जाणकार असलेला हा नेमू शकतो, असं सरकारने कायदा केला. आता वटवून काढला. आम्ही ते बजेट अधिवेशनात नागपूरच्या होऊ दिलं नाही. आम्ही म्हणजे सत्ताधारी पक्षाने होऊ दिलं नाही. आता त्याला हाऊसिंग सोसायटीने वगळलंय त्यातून. त्याचं काय झालं असतं उद्या? अहो 20 कर्मचारी असणारे अनेक जण आहेत सोसायटी आपल्याकडे. ते म्हणतील, हे 20 तुमचे काय असतो, आपण ठेवतो ते सिक्युरिटी गार्ड. ते 20 कर्मचारी आहेत सोसायटीचे. आणा यांचा एक मनुष्य आपल्या बोडक्यावर परत कोणीतरी. आणि म्हणून ते आपण एक संकट टाळलं. आणि तुम्ही जे 2-3 विषय सांगितलेत, मी भरपूर त्रास देतो. आता पालेकर आलेत ना, पालकर, पालेकर, त्यांना परवा मध्ये 1-2 फोन केला होता. तुम्ही सांगितलं त्याच विषयाकरता. आणि म्हणून त्याच्यावरचा माझा एकच मार्ग आहे, जो या अधिवेशनामध्ये मी प्रायव्हेट मेंबर बिल इंट्रोड्यूस करणार आहे. मला थोडी त्यात मदत करा. काही मुद्दे तुम्ही मला लिहून द्या जे तुम्हाला वाटतील. ते माझ्या याच्यातून जे मुद्दे आहेत ते मी लिहून काढलेले आहेत. आणि माझी मागणी अशी आहे की तुम्ही 97 कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट नंतर कॉपरेटिव्ह ऍक्ट मध्ये तुम्ही प्रचंड बदल केलेत, चांगले केलेत, नो डाऊट अबाउट इट. म्हणजे त्याच्याविषयी मला काही हे नाहीये. चांगले बदल केले, स्ट्रिंजंट ऍक्शन्स आणल्या. माझं म्हणणं एवढंच आहे की कॉपरेटिव्ह कायदा करत असताना तुम्ही साखर कारखाने डोळ्यासमोर ठेवता, पतपेढ्या ठेवता, कृषी उत्पन्न बाजार समित्या ठेवत्या, ज्याच्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा आर्थिक व्यवहार असतो आणि गैरव्यवहार सुद्धा असतो. माझी मागणी एवढीच आहे की ते डोळ्यासमोर ठेवून तुम्ही एक कायदा करता फिट फॉर ऑल साईज, तसं न करता कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी करता वेगळा कॉपरेटिव्ह कायदा करा, अशी माझी मागणी आहे. कारण आमच्याकडे आर्थिक उलाढालच नाहीये तेवढी. अहो जोपर्यंत रिडेव्हलपमेंट येत नाही तोपर्यंत हाऊसिंग कमिटीवर मेंबर घ्यायला अडचण होती, असं काय करताय? फक्त रिडेव्हलपमेंटचं नाव निघालं की लगेच निवडणूक होते होते ना. तुम्ही हसताय म्हणजे खरंच आहे ते. हा मी आणतो ना. आणि इथे म्हणतात बॉन्ड लिहून द्या, 4 जणांनी राजीनामा दिला की परत काय काय प्राधिकृत मंडळ काय. म्हणजे मी तर त्याच्यावरही उपाय काढले, मी तुम्हाला सांगतो. आणि मग ते बाहेर पाठवतात चार्टर अकाउंटंट कोणीतरी एक जण, त्यांचा प्रतिनिधी, त्याला पैसे आपणच द्यायचे. म्हणजे प्रतिनिधी यांचा कॉपरेटिव्ह डिपार्टमेंटचा पैसे आपण द्यायचे. आणि किती द्यायचे? 1,000 रुपये. हा नाही, मला 1,000 सांगितले. तुमची वेगळी गोष्ट असेल काय यांचं. हा तुमचं तर हे 5,000 दिले का तुम्ही? 2,500 कॅश ने का काय? किती किती आहेत पालिका? 5,000 आहेत संख्येनुसार आहे.
200च्या खाली आणि 200च्या वर 200 ते तर या 200चं लॉजिकच मला कळलं नाही. आता आपण घरात बोलतोय रेखाबीवर करू नका, पण मी तुम्हाला सांगतो सभा घरात मी ठाम फोडला त्या सहकार राज्यमंत्र्यांना. मी वारंवार एकच प्रश्न विचारत होतो की हे 200चं लॉजिक काय, व्हॉट इज द लॉजिक बिहाइंड दिस 200. काही उत्तर नाही. ते अधिकारी हे सगळे त्या गॅलरीत त्याला चिठ्ठ्या देत आहेत, चिठ्ठ्या देत आहेत. अरे म्हटलं लॉजिक सांगा ना, 200 काय लॉजिक आहे म्हटलंय, कुठला आला आकडा 200? 200च्या खाली वेगळं आहे, 200च्या वर वेगळं, बरोबर ना? असा तुमचा नियम आहे काय? कोणी कायदा पास केला काय? पण काय ते काय स्टडी असेल की 200च्या खाली एवढ्या सोसायटी आहेत? एव्हरेज सोसायटी किती लोकांची असते? काही काही असेल की नाही? काही काहीही नाही. तुम्हाला मी सांगतो काही उत्तर नाही, ते बदल करणार आहे तुम्हाला. शेवटी काय झालं, सभागृहात काही फार लोक नसतात, म्हणजे 5-15 शेवटी खडसे उभे राहिले. मग खडसे आमचे नेते पण आहेत, नुसतेच सिनियर मिनिस्टर नाहीयेत, त्यांचं डिपार्टमेंट नाही. पण त्यांच्या लक्षात आलं की मी काय ऐकायला तयार नाही, मी सारखे प्रश्नावर प्रश्न विचारतोय, ते सगळे मजा बघतायत. आणि मग शेवटी खडसे उभे राहिले, खडसेने उत्तर दिलं. मग मी आपलं म्हटलं ठीक आहे, आता आपल्याला समजणे वाले लोक इशारा काफी आहे की आता तू गप्प बस, फार बोलू नकोस. म्हणून मी आपलं मग गप्प बसलो. पण या 200चं काही लॉजिक नाही तुम्हाला, दे हॅव नो लॉजिक. आणि त्याच्यामुळे माझी तर याच्यावर एकच मागणी आहे, आणि म्हणून मी या बजेट सेशनमध्ये याच्यावर प्रायव्हेट मेंबर बिल मी इंट्रोड्यूस करणार, की मीच एक माझा वेगळा हाऊसिंग कॉपरेटिव्ह ऍक्ट. तुम्ही ते कायद्यात कसं बसवायचं तुम्ही ठरवा, काय ते सबसेक्शन करा काय, हा काय चॅप्टर करा. बघा हे तज्ञ लोकांना काही ती कळत असतात, आम्हाला काही कळत नाही. आम्ही फक्त चॅप्टर जसं तुम्ही म्हणाल खासगी, बाकी काय. आणि त्याच्यामुळे हा एक कायदा करा. माझी तुम्हाला प्रभू साहेब विनंती आहे की तुम्ही काही तुमच्याकडे पॉईंट्स असतील तर द्या. मी माझ्या एका वकील मित्राला ते प्रायव्हेट मेंबर बिल तयार करायला सांगितलंय, ते मी इंट्रोड्यूस करणार आहे आणि या वेळच्या अधिवेशनात मागणी करणार आहे. जर का तुमची इच्छा असेल तर आपण या दोन्ही विषयाला घेऊन, आपण विशेषतः हा मुद्दा घेऊन, आपण सहकार मंत्र्यांकडे पाहिजे असेल तर अधिवेशन चालू व्हायच्या आधी एखादी बैठक सुद्धा करू शकतो. आपण एक कन्सर्न अधिकारी घेऊन आपण त्याची एक बैठक करू 100%. आपण एक 10-12 प्रतिनिधी घेऊ हाऊसिंग सोसायटींचे. पण त्याचा एक नोट तयार करा तुम्ही की याच्यामध्ये काय काय हे प्रॉब्लेम आहेत. आणि अशी जर का या मागणीला तुमचा पाठिंबा असेल तर मी तुम्हाला पण घेऊन जाऊ, आपण मंत्र्यांकडे बैठक करू कॉपरेटिव्ह मिनिस्टरकडे, आणि तो कायद्याचा प्रायव्हेट मेंबर बिल मी इंट्रोड्यूस करणार आहे. त्या अधिवेशनात चर्चेला येईल अशातला भाग नाही, कारण माझे ऑलरेडी 3 प्रायव्हेट मेंबर बिल ऑलरेडी पेंडिंग आहेत. ते ती आली तरी खूप झालं, कारण प्रायव्हेट मेंबर बिल चर्चेला येणं फार अवघड असतं. माझं एक अँटी करप्शन याच्यावर, लोकायुक्तच्या याच्यावर माझं एक ऑलरेडी प्रायव्हेट मेंबर बिल पेंडिंग आहे. अँटी कन्व्हर्जन ऍक्टवरचं माझं प्रायव्हेट मेंबर बिल पेंडिंग आहे. पण हे जो प्रायव्हेट मेंबर बिल मी टाकणार आहे जरूर, त्याच्यामुळे असे सगळे आपण जरूर मार्ग काढू. आणि या 2-3 महिन्यामध्ये या संदर्भातला 100% आपण रिझल्ट देऊ. त्याच्यामुळे मला जे या विषयावर वाटलं ते सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे रमेश प्रभूंच्या इतकं नाही, पण थोडं तरी नॉलेज मला या विषयातलं आहे असं तुम्हाला वाटेल एवढं मत व्यक्त करतो. आहे नॉलेज आहे त्यामुळे करतो. आणि काही काळजी करू नका, 2-3 महिन्यामध्ये 100% हा कन्व्हेन्सचा प्रश्न आपण समाधानकारकरित्या हा आपण सोडवणार. म्हणजे सोडवणार याचं कारण असं आहे की चीफ मिनिस्टर इज फुल्ली कन्व्हिन्स. म्हणजे मी जी आयडियोलॉजिकल हे सांगितलं त्याच्यावर कुठेही मतभेद नाही. थोडे अधिकारी त्रास देत असतात त्यांना, ते अजून त्यांच्या डोक्यात येत नाही, आणि त्याच्यामुळे त्यांनाही आपण व्यवस्थित वटणीवर आणू आणि त्यातून हे सगळे निर्णय 100% करू. बाकी मला आठवणी खरं टेक्निकली हा माझा एरिया नाही आहे, ही आमची बॉर्डर आहे. 90 feet रोड हा बॉर्डर आहे. ही बोरिवली विधानसभा येते, तिथली जी आहे ती माझी कांदिवली पूर्व विधानसभा ही येते. तरी सुद्धा तुम्ही मला बोलवलं, त्याच्याबद्दल रमेश प्रभूंना मी धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि माझे 2 शब्द समाप्त करतो, जय हिंद जय.